तर दातांची दुखणी अनुवंशिक असू शकतात का? तर जनरली दात किडण्याची एक तर कारण काय काय असतात आणि कोणते पदार्थ जनरली असतात? म्हणजे लहानपणापासून चॉकलेट खाऊ नका हे आपण नेहमी ऐकतो, पण आणखी काही अशी कारण खास असतात का? मुळात दातात अडकायला लागलं तर ती पहिली स्टेज आहे की आपण आपल्या जवळच्या डेंटिस्ट कडे जावं. आणि आता जे डेंटल फिलिंग हा जे प्रकार असतो, म्हणजे आम्ही लहानपणी असताना आम्हाला दातात सिमेंट भरायला जाणे असं लोक सर्रास तो शब्द वापरायचे. तर त्यानंतर आता लेटेस्ट आपण ट्रीटमेंट पाहतो त्याच्यामध्ये हा फिलिंगचा जो असतो त्यात काय फरक आहे आता डेव्हलपमेंट? रूट कॅनल बरोबर म्हणजे नक्की काय असते प्रोसिजर? हा, तर मी मग कशी जसं म्हटलं की निसर्गाने आपल्याला 2 सेट दिलेले आहेत, दुधाचे परमनंटचे. तिसरी सेटची सोय नाही केलेली, तर तिसऱ्या सेटसाठी आपण मिसिंग टीथ जो आहे तो आपण वेगवेगळ्या पर्यायाने आपण त्याला रिप्लेस करतो. बरेच लोकांना होतं की एक गेला ठीक आहे दुसरा आहे, या विचारानंच ते त्याला दुर्लक्षित केलेलं जातं. नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपले मेडिकल फील्डमधील जे एपिसोड आपण चालू केले आहेत त्यामध्ये विविध आजारांवरती आणि त्याचे उपचार आणि सध्याच्या जे लेटेस्ट ट्रीटमेंट असतात त्याविषयी बरेचसे एपिसोड आपण गेल्या काही महिन्यामध्ये करत आहोत आणि त्या सर्व एपिसोडला तुम्हा सर्वांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. बरेचसे आजार असे असतात की ते आपल्याला आजार म्हणून तेव्हाच आठवण येते जेव्हा आपल्याला त्याचा त्रास सुरुवात होते. असे बरेच आपण अंगावर काढणारे दुखण्यांमधले काही आजार असतात. एक डॉक्टर असा असतो की ज्या वयाच्या 2-3 वर्षापासून अगदी वयाच्या 80-90 वर्षापर्यंत सतत त्या डॉक्टरची आपल्याला गरज पडते आणि अशा फॅकल्टीमधला एक मेन विषय असतो डेंटिस्ट. आणि दातांचे आजार आणि दातांचे जे प्रॉब्लेम्स असतात ते फार मोठा त्याचा कॅनव्हास आहे. कुठल्या कुठल्या टप्प्यावरती कोणकोणते आजार होतात आणि त्याला काय ट्रीटमेंट असते हा एक फार मोठा विषय आहे. हा विषय आपण घ्यावा असं आमच्या बऱ्याचशा प्रेक्षकांचे सारखे आम्हाला मेसेजेस येत होते. कारण जनरली जोकमध्ये मी असं म्हणत असतो की डेंटिस्ट जे असतात त्यांच्याकडे जेव्हा आपण जनरली जातो तेव्हा आपल्याला दात दुखत असतं म्हणून आपण बोलू शकत नाही आणि ट्रीटमेंट चालू असताना तोंड उघडलेलं असतं त्यामुळे आपल्याला बोलता येत नाही. त्यामुळे बरेचसे प्रश्न आपले कधी कधी असेच राहून जातात का असं वाटतं. बऱ्याचशा आजारांवरती म्हणजे पूर्वी आपण जी ट्रीटमेंट घेत होतो तेव्हा असं व्हायचं की एक खूप त्या मर्यादा होत्या त्या ट्रीटमेंटला. तोपर्यंत तो फील्ड इतकं डेव्हलप झालेलं नव्हतं. गेल्या काही वर्षांमध्ये त्यामध्ये खूप जास्त एक लीप आलेली आणि त्याच्यानंतर खूप कॉस्मेटिक डेंटिस्ट्री असो किंवा इतर कोणतेही कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट असो ह्याच्यामध्ये खूप छान आता डेव्हलपमेंट आहे. आणि त्या अनुषंगानेच आज आम्ही जेव्हा ठरवलं हा एपिसोड करायचा तेव्हा त्यातील 2 भाग जे मुख्यतः आपल्याला डेंटिस्टकडे जेव्हा आपण जातो तेव्हा दात किडलेत आणि त्यानंतर दात दुखतोय तर आता काय करायचं आणि जनरली ॲक्सिडेंटली आपल्याला दात पडतात तर त्यानंतर त्याला काय ट्रीटमेंट आहे, असे 2 मुद्दे त्यावेळी घ्यायचे असं ठरवलं. पुढे आपल्याला जर वाटलं त्यातले आणखी जे काही भाग आपल्याला वाटतात त्याच्यावर आपण नक्कीच एपिसोड करूया. तर मुख्यतः आज डेंटल केरीज म्हणजे जेव्हा आपल्याला रूट कॅनल करायला सांगतात तेव्हा आपण काय प्रश्न विचारायला हवेत आणि त्याची काय उत्तर असतात हे आपल्याला मुख्यतः आज पाहायचंय. आणि दुसरं आर्टिफिशियल टूथ इम्प्लांटेशन. डॉक्टर कौस्तुभ पाटील हे पुण्यामध्ये गेली 10 वर्ष साधारण प्रॅक्टिस करत आहेत आणि त्यांचं क्लिनिकमध्ये म्हणजे मी त्यांचा पेशंट आहे रिसेंटली आणि मला त्यांच्या ट्रीटमेंटनंतर हा विषय खरं तर सुचला डोक्यामध्ये की आपण ह्या विषयावर एपिसोड करूया आणि त्या चर्चेतून आम्ही आज ह्या एपिसोडची सुरुवात करत आहोत. नमस्कार, आमच्या जगण्यातील काही या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण ह्या जे 2 विषयावर आपण ठरलं होतं चर्चा करू त्याच्यावरती आपण हा एपिसोड आज करत आहोत. तर मुख्यतः जे प्रश्न विचारायचो त्याच्यामध्ये सुरुवातीला थोडक्यात आम्हाला दातांची एक नॉर्मल रचना कशी असते ह्याच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल. नक्कीच. सर्वप्रथम मी डॉक्टर अमित बिडवे सर व जगण्यातील काही या सर्व टीमचे मला या प्लॅटफॉर्मवर संधी दिल्याबद्दल, दंत आरोग्याविषयी बोलण्यास संधी दिल्याबद्दल मी आपले विशेष आभार मानतो. तसेच जगण्यातील काही या शोमार्फत आपण वेगवेगळ्या आजारांवरील बेसिक ते ॲडव्हान्स माहिती आपण विशेष तज्ज्ञांकडून आपण सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहात. त्यासाठी आपलं कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे व आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
थँक्यू. बरं, आपण विचारलेला प्रश्न की दातांची रचना कशी असते. थोडक्यात मी थोडी बेसिक माहिती सांगतो की आपल्याला निसर्गाने 2 सेट दिलेले असतात. एक दुधाचे दात आणि परमनंट सेट. दुधाचे दात त्याला मिल्क टीथ म्हणतात. ते वयाच्या 6 महिन्यापासून ते 2.5 वर्षापर्यंत बाळाला येतं. परमनंट टीथ हे 6 ते 7 वर्षापासून, वयाच्या 6 ते 7 वर्षापासून सुरुवात होते. ते 12-13 वयापर्यंत दाढ येतात आणि अक्कल दाढ हे 16-17 वयानंतर सुरुवात यायला येते. आता मी तुम्हाला एका मॉडेलमध्ये दाखवतो, मग थोडंसं तुम्हाला आयडिया येईल. दातांची रचनामध्ये समोरचे दात जे आहेत ते इन्सायझर्स म्हणून त्याला ओळखले जातात. इन्सायझर्स हे त्याचं काम आहे कटिंग म्हणून ऍक्शन करतं. ओके. इन्सायझर्स नंतर मग कनाईन म्हणून दात येतो, म्हणजे 16 दात त्याला म्हणतात. तर 16 दातचं काम आहे त्याला टेअरिंग, म्हणजे अन्नकण फाडण्यास मदत करते. ओके. 16 दातानंतर 2 उपदाड असतात. ते उपदाड चिरडण्यास मदत करते. अच्छा. आणि त्यानंतर मग दाढ असते. दाढेचं काम आहे चिविंग आणि ग्राइंडिंग करणं, अन्नकणाला बारीक करणं. आता ही बेसिक रचना तर कळणं महत्वाचं होतं, कारण दातांचे वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळे आजार होत असतात. तर एक आमच्या वाचकांचा प्रश्न होता की दातांची दुखणी, इतर आम्ही जे बरेच एपिसोड करतो त्यामध्ये अनुवांशिक दुखणे अशी असा एक नेहमी विषय निघतो. तर दातांची दुखणी अनुवांशिक असू शकतात का? बरोबर. दातांची दुखणी हा अनुवंशिक नसतं, पण दातांची रचना व जबड्याची रचना हे मात्र अनुवंशिक असतं. ओके. सो दुखणं हे कधीच अनुवंशिक नसतं. अच्छा. आणि त्यातलाच पुढचा भाग म्हणजे जे आता मेन भागाकडे आपण आता जाणार आहोत की दात किडणे हा जो प्रकार असतो, तर जनरली दात किडण्याची एक तर कारणं काय काय असतात आणि कोणते पदार्थ जनरली असतात. म्हणजे लहानपणापासून चॉकलेट खाऊ नका हे आपण नेहमी ऐकतो, पण आणखी काही अशी कारणं खास असतात का? दात किडणे ह्याला अनेक कारणं आहेत. सर्वप्रथम गोड खाल्ल्याने, बरोबर, हा एक सगळ्यात कॉमनेस्ट कारण आहे की गोड खाल्ल्याने आपले दात किडतात. पण एक बेसिक मी ती प्रोसेस तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे आपल्याला सर्व ती सिस्टम कळून जाईल. तर जेव्हा अन्नकण आपण 2 दातांमध्ये अडकतं किंवा दातामध्ये अडकलं की तेव्हा अन्नकण ते न निघाल्यामुळे कुजतं किंवा डिकम्पोज होतं. अच्छा. आणि डिकम्पोज म्हणजे काही दिवसानंतर किंवा 48 तासानंतर त्याला डिकम्पोज सुरू होतं. डिकम्पोज सुरू झालं की त्याच्यात बॅक्टेरिया ऍसिड फॉर्मेशन सुरू करतं. ऍसिड फॉर्म झालं की दाताचा जो बाहेरचा कवच आहे, इनॅमल ज्याला म्हणतो आपण, तो टणक असतो, तर तो इनॅमल डिझॉल्व्ह होतो त्या ऍसिडमुळे. अच्छा. आणि मग ती डिकेची प्रोसेस सुरुवात होती. ओके. आणि सतत तिथं अन्नकण अडकल्यामुळे ही विशेष सायकल आहे. तिथं ऍसिड फॉर्मेशन बनत राहतं, तिथं डिके वाढत जातं आणि ही प्रोसेस चालू राहतात. अच्छा. त्याच्यामुळे अन्नकण जेव्हाही अडकत असेल तर त्याला निग्लेक्ट करू नका. आपण जवळच्या डेंटिस्टकडे लवकर त्याचे उपचार करून घ्यावे. अच्छा. म्हणजे जनरली आपण जे एक समज असतो की फक्त गोड खाल्ल्याने किडतात, त्यापेक्षा कुठलाही अन्नकण दातात अडकून राहणे जास्त काळापुरता हे मुख्य त्याचं कारण आहे सगळ्यात. बरोबर. अच्छा. कुठलंही गोड असो किंवा तिखट असो किंवा साधा असो, अन्नकण अडकलं ते ही प्रोसेस कॅव्हिटीची सुरुवात होती. त्याच्यात एक आहे की गोड खाल्ल्यामुळे ही प्रोसेस जरा जास्त होतं, कारण त्यात सुक्रोज कंटेंट आहे, जे बॅक्टेरियाला फेवरेबल एन्व्हायरमेंट होतं ऍसिड फॉर्मेशन साठी. ओके ओके ओके. कारण ही नवीन आता खरंच आम्हाला ही माहिती मिळाली. बरोबर. पण आपण ज्यावेळेस कुठल्याही दुखण्याच्या स्टेजेस असतात तसं दात किडतो, त्याचे काय असे आहेत का टप्पे? हो, आहे ना. मी आपल्याला थोडस ते पण मॉडेलमध्ये दाखवतो. याविषयी मला एक सांगायचं की हा दाताचा एक थोडीशी बेसिक माहिती कळवायची आपल्याला, की दाताचं स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगतो. दात हा याला 3 आवरण असतात: इनॅमल, डेंटिन आणि पल्प. इनॅमल हा बाहेरचा टणक पार्ट असतो, त्याला शरीरातलं सगळ्यात हार्डेस्ट टिश्यू इन द बॉडी म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर त्याला डेंटिन म्हणून असतो, जो तो मिनरलाइज टिश्यू असतो आणि जो पल्प म्हणजे आतला नसला प्रोटेक्ट करतो. पल्प म्हणजे हा नर्व आणि ब्लड सप्लाय दाताला पुरवत असतो, म्हणून त्याला पल्पला आपण सोल ऑफ द टूथ म्हणतो आपण. तर जेव्हा कीड सुरुवात होती, जेव्हा कीड इनॅमलला लागतं सुरुवात, तर ती इनॅमलला लागली असेल का डेंटिन पण गेली असेल तर त्याला आपल्याला क्लीन करून त्याला फिलिंग मटेरियलने भरता येते. पण जेव्हा ही कॅव्हिटी डीप पेनिट्रेट होतं आणि पल्पच्या जवळ जाऊन थांबतं, तर त्याला आपल्याला पल्प कॅपिंग म्हणून हा प्रोसिजर करता येतं. जेणेकरून पल्प कॅपिंग म्हणजे त्याच्यावरती एक औषध लावून मग त्याच्यावरती आपण फिलिंग करतो.
पण जेव्हा ही कॅव्हिटी अजून डीप जाते हा. आणि नसापर्यंत पोहोचते म्हणजे पल्पपर्यंत पोहोचते, तेव्हा मग मात्र दात दुखायला सुरू करतो आणि तेव्हा आपल्याला रूट कॅनल हा ट्रीटमेंट पर्याय द्यावा लागतो. अच्छा, मग त्याच पुढच्या प्रश्नाकडे येणार होता आता नाही, मी याच्यावर थोडंसं अजून एक जातोय सर, ओके. की आता हे पल्प पर्यंत गेलं आणि आपल्याला रूट कॅनलचा ऑप्शन मिळालेला आहे वाचवायला, पण जेव्हा ही कीड अजून डीप जाते आणि पल्पच्या पण थोडं पुढे जातं आणि रूट पर्यंत पोहोचतं दाताच्या मुळापर्यंत, तर तेव्हा मग मात्र रूट कॅनल ट्रीटमेंट करून पण उपयोग होत नाही. त्याला आपल्याला सरळ दात काढायची वेळ येते, त्याला एक्सट्रॅक्शन म्हणतो आपण. ती लास्ट स्टेज त्यातली लास्ट खराब होण्याची. जनरली त्या स्टेजला बरेच लोक येत असतील बऱ्याचदा येताना. बऱ्याच वेळा काय होतं की आपलं दुखणं थोडा काळ राहतो, पण औषध गोळ्या घेऊन आपण त्याला पुढे ढकलतो आणि मग तो अशा स्टेजला होतो की तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. तर त्यावेळी मग आपल्याला एकदम लास्ट स्टेजला एक्सट्रॅक्शन शिवाय पर्याय येत नाही. आणि दुखण्याचे जे स्टेजेस जनरली असतात, प्रत्येकाचं पेन टॉलरन्स वेगळा असू शकतो, पण कोणत्या स्टेजला जास्त दुखतं किंवा असं काही आहे का की तेव्हा खरं तर जायला पाहिजे ट्रीटमेंटला? हो, मुळात दातात अडकायला लागलं तर ती पहिली स्टेज आहे की आपण आपल्या जवळच्या डेंटिस्टकडे जावं. अच्छा. पण आपल्याकडे जोपर्यंत दात दुखत नाही तोपर्यंत आपण डॉक्टरकडे जात नाही. तर तसंच आहे की जेव्हा ही कीड नसापर्यंत पोहोचली ओके तर ती दात नक्कीच दुखायला सुरू करतो. अच्छा. स्पेशली रात्रभर दुखणं, अन्नकण अडकून पडलं, त्याला ठणक लागणं, थ्रॉबिंग पेन ज्याला म्हणतो आपण, अशा पेनच्या वेळेसच मग आपल्याला डेंटिस्टची आठवण येते. अच्छा अच्छा. आणि आता जे डेंटल फिलिंग हा जे प्रकार असतात, म्हणजे आम्ही लहानपणी असताना आम्हाला दातात सिमेंट भरायला जाणे असं लोक सर्रास तो शब्द वापरायचे. तर त्यानंतर आता लेटेस्ट आपण ट्रीटमेंट पाहतो, त्याच्यामध्ये हा फिलिंगचा जो असतात त्यात काय फरक आहे आता डेव्हलपमेंट? बरोबर. सो जसं मी म्हटलं की दाताला इनॅमलला जेव्हा कीड लागते तेव्हा आपण डेंटल फिलिंग मटेरियलने आपण त्याच्यात सिमेंट भरतो. तर पूर्वी सिमेंट आपण चांदी या मटेरियलने भरायचं. अच्छा. तर चांदीमध्ये सिल्वर आणि अमालगम या कॉम्बिनेशनचं ते चांदीचं मटेरियल असायचं. त्याच्यानंतर मग अजून मटेरियल आहे झिंक फॉस्फेट, GIC, कॉम्पोजिट रेझिन सिमेंट असं असतं. कॉम्पोजिट रेझिन हा वर्ल्ड वाईड ऍक्सेप्टेड आहे कारण तो दाताच्या रंगाचा सिमेंट आहे. अच्छा. चांदी हा चांगला मटेरियल आहे, उत्तम मटेरियल आहे, पण तो दिसायला काळा दात दिसतो आणि जे लोकांना ऍक्सेप्टेबल नाहीये. प्लस चांदी भरायचं म्हटलं तर त्याला छोटी कॅव्हिटी असेल तर त्याला थोडी मोठी करून त्याला मग चांदी भरावं लागतं. अच्छा. वेराज बाकीचे मटेरियलला जसं GIC म्हटलं, ग्लास आयनोमर सिमेंट किंवा झिंक फॉस्फेट किंवा कॉम्पोजिट मटेरियल, याला मात्र आपण जेवढी गरज आहे तेवढेच आपण त्याला कॅव्हिटीला क्लीन करून आपण त्याच्यात फिलिंग मटेरियल भरतो. अच्छा अच्छा. आणि मग आता जो बोलताना विषय निघाला आणि जे नेहमी आपण शब्द ऐकतो की रूट कॅनल, बरोबर, म्हणजे नक्की काय असते ही प्रोसिजर? तर रूट कॅनल मध्ये आपल्याला जसं मी म्हटलं की जेव्हा कॅव्हिटी इनॅमल मधून मग डेंटिन आणि मग पल्प पर्यंत पोहोचतं तेव्हा हा रूट कॅनलचा पर्याय आपण उपलब्ध करून देतो. तर रूट कॅनल मध्ये आपण कॅव्हिटी सगळी क्लीन करतो, नसापर्यंत पोहोचल्यामुळे ती नस सगळी साफ करून घेतो. त्याला वेगवेगळे सोल्युशन, सोडियम हायपोक्लोराइड, हायड्रोजन पेरॉक्साईड या सोल्युशनने त्याला निर्जंतुकीकरण करतो. आणि मग त्याच्यात एक गटापर्चा नावाचं रेस्टिरेटिव्ह रूट कॅनल फिलिंग मटेरियल आहे, त्यांनी आपण त्याच्यात भरून घेतो, जेणेकरून दात निर्जीव होतो, डेड होतो, आपलं पेन निघून जातं त्याने. ओके. आणि जे पूर्वी असायचं की ते 2 किंवा 3 सिटिंग करायला लागतात आणि हे आता 1 सिटिंग आहे, त्या 2 मध्ये काय फरक आहे? बरोबर. तर काय आहे की जेव्हा आपल्याला पेन होतं तेव्हा हा 2 प्रकारचा असतो, एक तर ऍक्यूट पल्पायटिस आणि क्रोनिक पल्पायटिस. ऍक्यूट पल्पायटिस म्हणजे जी नसाला जेव्हा सुरुवात झाली किंवा पाणी पिल्याने कळ लागणं होतं, ती ऍक्यूट पल्पायटिस स्टेज असते. तर अशा वेळेस आपण सिंगल सिटिंग रूट कॅनलने आपण ते ट्रीटमेंट करतो. पण जेव्हा हे इन्फेक्शन वाढत जातं आणि त्या हिरडीला सूज येणे किंवा पस साठणे, तर अशा क्रोनिक पल्पायटिस केसेसमध्ये आपल्याला मल्टिपल सिटिंग द्यावं लागतं, कारण आपण निर्जंतुकीकरणसाठी आपल्याला वेगळी अपॉइंटमेंट ठेवायला लागते. आणि मग जनरली त्या 1 सिटिंगचं झाल्यानंतर कॅप्स ज्या बसवतात वरनं, त्याच्यामध्ये काय काय प्रकार असतात? सो मुळात मी जसं म्हटलं की रूट कॅनल मध्ये आपण नस काढून त्याच्यात रूट कॅनल फिलिंग मटेरियल भरतो, तर थोडक्यात आपण दात आपण डेड करतो. डेड केल्यामुळे तो दात आतून निर्जीव झालेला असतो आणि तो ब्रिटल असतो. त्यामुळे जेवण करताना, खाताना ती दाढ दुखायची, ती दाढ तुटायची शक्यता असते. त्याला
त्याच्यासाठी त्याला कवच प्रोटेक्शन म्हणून त्याला ते आपण कॅप म्हणून बसवतो. अच्छा. तर कॅपमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. मेटल सिरॅमिक, फुल सिरॅमिक असे वेगवेगळे प्रकार असतात. ओके. कॅपचा हा रोल बेसिकली एक त्याच्यावरती प्रोटेक्शन म्हणून काम करतं, ऍज अ कवच म्हणून असतं त्याच्यावर. अच्छा. पण मग कुठली कॅप बसवणं असं काही त्याच्यामध्ये आहे? प्लस सर्व कॅप चांगले आहेत, काही त्याचा इश्यू नाहीये. आपल्याला हा मी जसं म्हटलं की कॅप हाचा रोल आहे त्याच्यावरती प्रोटेक्शन म्हणून आहे. अच्छा. तर आता त्याच्यामध्ये जसं म्हटलं की मेटल, आता कुणाला मेटल नको असतं म्हणून ते मग दाताच्या रंगाला जातात. अदरवाईज तो मेटल सुद्धा चांगला आहे. मेटल हा कोबाल्ट क्रोमियम मटेरियलचा असतो. मेटल सिरॅमिक जो आहे हा निकल क्रोमियमचा असतो आणि फुल सिरॅमिक आहे हा व्हाईट मेटलचा असतो. अच्छा. ज्याला झर्कोनिया म्हणतात, पण वर्ल्ड वाईड ऍक्सेप्टेड मटेरियल आहे. अच्छा. म्हणजे उलट असं आहे की तुम्ही नंतर काही पार्ट वापरा, आधी वेळेत जाणं जास्त गरजेचे कुठलाही. माझं म्हणणं आहे की कॅप आपण कुठलीही करा, त्याचा काही इश्यू नाहीये, पण रूट कॅनल चांगलं होणं महत्वाचं आहे. अच्छा. कारण शेवटी पेन त्या रूट कॅनलनेच जातं आपलं. आता रूट कॅनल संबंधित जे आहेत प्रश्न त्यातले बरेचशा गोष्टींचे आम्हाला कव्हर झाले. पुढचा पार्ट जो आपण पाहिला होता की टूथ इम्प्लांटेशन हा जो प्रकार आहे, ते एक्झॅक्टली ह्यामध्ये काय करतात? म्हणजे जनरली कुठल्या कुठल्या स्टेजेस मध्ये हे बसवता येतात आर्टिफिशियल टीथ किंवा टूथ? बरोबर. तर आता मुळात टूथ इम्प्लांटेशन हा कधी करतो आपण? जेव्हा एखादी दाढ काढायची वेळ आली असेल. तर मी मग कशी जसं म्हटलं की निसर्गाने आपल्याला 2 सेट दिलेले आहेत, दुधाचे परमनंटचे. तिसरी सेटची सोय नाही केलेली. तर तिसऱ्या सेटसाठी आपण मिसिंग टीथ जो आहे तो आपण वेगवेगळ्या पर्यायाने आपण त्याला रिप्लेस करतो. अच्छा. एक पर्याय आहे तो म्हणजे आपण डेंचर कवळीने आपण त्याला रिप्लेस करतो. एक पर्याय आहे, दुसरा पर्याय आहे त्याला आपण ब्रिज मध्ये आपण देतो, म्हणजे आजूबाजूच्या दातांचा सपोर्ट घेऊन आपण त्याला कृत्रिम दात बसवतो त्याच्यावरती. आणि तिसरा पर्याय आहे तो म्हणजे डेंटल इम्प्लांट, त्याला दंतरोपण शास्त्र असं म्हणतात. अच्छा. हा एक आधुनिक आणि प्रगत दंतोपचार आहे. तर आपल्याला जिथं दाढ नाहीये त्या जागेवरती आपण डेंटल इम्प्लांटेशन करून आपण मग त्या इम्प्लांटच्या आधारावर आपल्याला तिथं त्याच्यावरती कॅप बसवता येते, जी हा फिक्स पर्याय आहे. मी आपल्याला मॉडेलवरती दाखवतो. ह्याला डेंटल इम्प्लांट म्हणतात, जे आपल्या जबड्यातील हाडामध्ये आपण हे इम्प्लांट बसवतो. ओके. आणि 2 ते 3 महिन्यानंतर ज्या ऑस्टिंटिग्रेशन झाल्यानंतर इम्प्लांट आणि बोन मध्ये इंटिग्रेशन झाल्यानंतर मग त्याच्यावरती आपण कॅप आपण फिक्स करतो. अच्छा. अशी ही प्रोसेस आहे डेंटल इम्प्लांटची. ही डेंटल इम्प्लांट हे एक दात पासून ते जबड्यातील सर्व दातांवर रिप्लेस करायला उपयोगी येतं. अच्छा. सगळे दात असे सेपरेट पण बसवता येऊ शकतात? सेपरेट बसवायची गरज नाही लागत. आपण जसं मी आता ह्याच्यात दाखवलं की आपण 3 दात बसवलेत ह्याच्यामध्ये आपण, तर 2 इम्प्लांटच्या आधारावर आपण 3 बसवले. ओके. सो प्रत्येक दाताची गरज नाही. आता ह्याच्यामध्ये 3 दात आहेत तर 3 इम्प्लांटची गरज नाही आपल्याला. ओके. 2 इम्प्लांट होते आपण 3 दात बसवलेत. तसंच आपण अख्ख्या जबड्यामध्ये 6 ते 7 इम्प्लांटच्या आधारावर आपण 12 दात बसवू शकतो आपण. अच्छा. आणि मग ते पार्शियल डेंचर असतात तो काय प्रकार असतो? आता एक प्रकार असतो तो म्हणजे पूर्ण कवळी असते. अच्छा. ज्याला कम्प्लीट डेंचर अशी ओळख आहे त्याची. आणि काही ठिकाणी दात पार्शियल मिसिंग असतात. ओके. तर त्याच्यासाठी हा पार्शियल म्हणून हा पर्याय असतो. म्हणजे 1 दात का 2 दात का 4 दात जसे आपले मिसिंग आहेत तशा दातांवर आपल्याला रिप्लेसमेंट करता येते. ओके. ओके. पण आता ह्यामध्ये असं काय असतं की कुठलं बसवणं जास्त चांगलं, लॉंग टर्म सोयीचं, असं काही? लॉंग टर्म सोयीचं विचारलंस तर नक्कीच डेंटल इम्प्लांट हा उत्तम पर्याय आहे. अच्छा. थोडा एक्सपेन्सिव्ह आहे इतरांपेक्षा, पण अतिशय उपयोगी पर्याय आहे. अच्छा. ह्या सर्व आहेत नाही, मुख्यतः डेंटल हायजीन हे जर तुम्ही चांगलं पाळलं तर ह्या ट्रीटमेंटची जास्त गरज पडायची वेळच येणार नाही. पण बऱ्याचदा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा असं वाटतं की ठीक आहे, बहुधा मला तर असं वाटतं ना, दात संख्येने जास्त असल्यामुळे कॅज्युअली घेतले जाण्याची शक्यता जास्त असते का काही लोकांची, की हा खराब झाला तर दुसऱ्या बाजूने चावता येते, अशामुळे दुर्लक्ष केलं जातं. नक्कीच बऱ्याचदा असं होतं. बऱ्याच लोकांना होतं की एक गेला ठीक आहे, दुसरा आहे, या विचारानंच ते त्याला दुर्लक्षित केलेलं जातं. आणि म्हणून डेंटल ही निग्लेक्टमुळे एक्सपेन्सिव्ह आहे. अच्छा. त्याला काळजी घेतली तर नक्कीच तो एक्सपेन्सिव्ह नाही राहणार. राईट. आता बोलताना आपला असा विषय चालला की दात घासण्याची पण एक पद्धत असते. तर जनरली त्याविषयी खूप कमी आम्हाला माहिती आहे खरं, तर त्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगता येईल का? हो.
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की टूथब्रश मध्ये ब्रिस्टल्स जे असतात हे ब्रिस्टल्स 3 प्रकारचे असतात, सॉफ्ट, मीडियम आणि हार्ड. तर सॉफ्ट ब्रिस्टल्स हे त्यांनी क्लिनिंग इफेक्टिव्ह होत नाही, म्हणून ते आम्ही जनरली जी हिरडीची सर्जरी होतात त्यावेळी रेकमेंड करतो. अच्छा. हार्ड ब्रशिंगने इनॅमल झिजायला सुरुवात होते, ओके. त्याच्यामुळे हार्ड ब्रश सुद्धा आम्ही रेकमेंड नाही करत. अच्छा. म्हणून मीडियम ब्रिस्टल्स आपण वापरले पाहिजे. ओके. मीडियम ब्रिस्टल्स हा रेकमेंडेड टूथब्रश आहे. आता ब्रशिंग टेक्निक कसं आहे ते मी तुम्हाला आपल्याला सांगतो. ब्रिस्टल्स हा नेहमी दात आणि हिरडीच्या मध्ये ठेवायचं ऍट 45 डिग्री अँगल, आणि हे ब्रिस्टल्स आपण थोडं पुढे मागे प्रेशरनं मूव्ह करून मग त्याला स्वीपिंग ऍक्शनने त्याला खाली ओढायचं. ओके. हे झालं वरच्याचं. असंच खालच्या जबड्याच्या दातांमध्ये सुद्धा दात आणि गम्स मध्ये ब्रिस्टल्स ठेवून त्याला बॅक अँड फोर्थ मुवमेंट देऊन मग त्याला वरती मुवमेंट द्यायचं. ओके. स्वीपिंग ऍक्शनने वरती ओढायचं. अच्छा. वरच्याला खाली ओढायचं, वरच्या जबड्याला खाली ओढायचं आणि खालच्याला वरती ओढायचं. ओके. या टेक्निकला म्हणतात बास टेक्निक. बरं. अनेक टेक्निक आहेत, अच्छा. पण जनरल क्लिनिंग साठी आपल्याला बास टेक्निक हा पुरेशीर उपयोगी ओके टेक्निक आहे. आणि साधारण किती वेळ ब्रशिंग केलं पाहिजे, किती मिनिट? ब्रशिंग हे 2-2.5 मिनिटं आपण ब्रशिंग केलं तरी खूप झालं. ओके. आणि टूथपेस्ट हे नेहमी शेंगदाणा एवढा साईजच, पीनट साईजच ब्रशवरती घ्यायचं आणि त्याने ब्रशिंग करायचं. टूथपेस्ट मध्ये काय महत्वाचं असतं तर आता सर्व टूथपेस्ट फ्लोराईड कंटेंट असतं जे 1000 ppm असतं. अच्छा. डेंटल असोसिएशनच्या रेकमेंडेशन नुसार या 1000 ppm फ्लोराईड कंटेंट आहे. शिवाय अब्रेसिव्ह पार्टिकल्स हे साधारणतः एक 5 ते 15 मायक्रोमीटर्स मध्ये पाहिजे. अच्छा. 20 किंवा जास्त साईज मध्ये असल्यास तर मग ते दाता इनॅमलला घातक असतं, त्याने इनॅमल झिजायला सुरुवात होते. त्यामुळे हेवी अब्रेसिव्ह पार्टिकल्स रेकमेंडेड नाहीये. 5 ते 15 मायक्रोमीटर अब्रेसिव्ह पार्टिकल्सची साईज पाहिजे. ओके. आता आपण या 2 गोष्टींवरती आता मेनली बोललो, तर एक जनरल दातांची काळजी म्हणून एक टेक अवे मेसेज म्हणून यातनं काय सांगता येईल? सर्वप्रथम मला सांगायचंय की एक म्हण आहे, स्टिच इन टाईप सेव्स नाईन. तर आपण जरूर लक्षात ठेवा की दातात अडकायला लागलं तर नजीकच्या डेंटिस्टला नक्की दाखवावं. ओके. आणि छोटीच काम निघालेलं असेल तर त्याला लगेच उपचारात होऊन जाईल. दंत किंवा ओरल कॅव्हिटी हा आपल्या शरीरातील मुख्य प्रवेशद्वार आहे. ओरल कॅव्हिटी आपली स्वच्छ नसेल तर आपण आपल्या संपूर्ण आरोग्याची धोका निर्माण करू शकतो. अच्छा. आणि बेसिक गोष्टी सांगायच्या आहेत की 2 वेळेचं ब्रशिंग ठेवलं पाहिजे, सकाळी आणि रात्री. रात्री आफ्टर मील झोपण्याच्या आधी ब्रशिंग केलंच पाहिजे. टूथब्रश हा नेहमी 3 महिन्यांनी बदललं पाहिजे. ओके. टूथपेस्ट कोणतेही वापरा, फ्लोरेटेड टूथपेस्ट पाहिजे. अच्छा. पण ब्रशिंग टेक्निक हा खूप महत्वाचा आहे. ओके. आणि दाताला नेहमी 360 डिग्री अँगलने त्याला क्लिनिंग केलं पाहिजे. ओके. त्याच्यामुळे त्याला ब्रशिंग बरोबर फ्लॉसिंग सुद्धा केलं पाहिजे आपल्याला. अच्छा. तरी आत्ताच्या चर्चेत मेन असं लक्षात आलं की आत्ताचा आता ह्या ऍडव्हान्स डेंटल सगळ्या एक जे झालेत इन्व्हेन्शन, त्याच्यामुळे कन्झर्वेटिव्ह दात टिकून ठेवण्याचं त्याच्यामध्ये खूप जास्त शक्यता निर्माण झालेल्या आहेत. येस, बरोबर. जेणेकरून पुढचे सर्व दातांचं आयुष्य आणखी वाढू शकतं, तुमचं वय वाढते त्यानुसार हे जास्त त्याच्यामधला एक पॉझिटिव्ह मेसेज या सगळ्यातनं जाईल. नक्कीच. आणि याच्यामध्ये मी पूर्वी आपल्याला एकच पर्याय होता की दात काढणं हा एक्स्ट्रॅक्शन पर्याय होता, पण आता वेगवेगळे पर्याय आहेत दात वाचवण्याचे. आणि त्याला छोटी ते मोठी ट्रीटमेंट हे करून आपल्या दात वाचवता येते. ओके. किंवा दात जरी काढायची वेळ आली असेल तर त्याला रिप्लेसमेंटचे ऑप्शन्स आहेत. ते आहेत त्यानंतर. म्हणून दाताला स्वच्छ ठेवणं. ओके. आणि सगळ्यात महत्वाचं दर 6 महिन्यांनी आपण डेंटिस्टकडे चेकअप ठेवलं पाहिजे. ओके. त्यामुळे आपण डेंटिस्टलाच फॅमिली फ्रेंड बनवा. मेनली असं की आपण ती वेळ येण्याच्या आधीच जर ट्रीटमेंट केली तर त्या ट्रीटमेंटची जास्त गरजही पडणार नाही. बरोबर. तर आज आपण या विषयावर बोललो आहेत ना, बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या. ह्याच्यानंतरही काही आमचे प्रश्न असतात, त्या प्रश्नांनंतर आम्ही तुम्हाला विचारू परत, आणि त्या वाचकांच्या प्रेक्षकांचे आमचे प्रश्न असतात त्यावरती आपण परत एकदा भेटूया. नक्कीच. मला सगळ्यांचे प्रश्न सॉल्व्ह करायला नक्कीच आवडेल. येस. त्यामुळे असे काही प्रश्न असतात आपण जरूर मला विचारावे. येस. तर आज तुम्ही इथे आलात आणि आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि हा एक छान आपला एपिसोड झाला. तर आमच्या जगण्यातील काहीच्या टीमकडून मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद.